आज परत ते रजनीकांत आलता डे 80 ऑफ इंटर चॅलेंज. तर जय महाराष्ट्र मित्रांनो, सकाळी उठून पहिला क्लास आलतो. तालमीचं नवीन गाणं आलतं ते जरा ऐकलं. क्लास नंतर ते झाला जिमला. आज चेस्ट आणि ट्रायसेपचा वर्कआउट होता. चेस्ट साठी पहिला बार घेऊन बेंच प्रेस मारलं, नंतर इन्क्लाइन बेंच प्रेस मारलं, त्यानंतर डिक्लाइन बेंच प्रेस मारलं, लोअर चेस्ट साठी डंबेल मारलं, पेगडेक मशीन मारलं, नंतर जरा रजनीकांत ब्रेक घेतला. ट्रायसेप साठी पहिला एक सिंगल हँड डंबेल मारलं, नंतर डबल हँड डंबेल मारलं, रोप एक्सटेन्शन मारलं, त्यानंतर रॉड मारला. ट्रायसेप एक्सटेन्शन मारून आजचा वर्कआउट संपला. नंतर हॉटेल वृंदावन आलो. इथलं सगळं शूट कव्हर करून मी घरला आलो. त्यानंतर ते बुक रीडिंग करून जाऊन झोपला. ब्लॉग आवडल्यास लाईक करा, फॉलो करा, शेअर करा. जय महाराष्ट्र.